अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मतदारसंघात जात घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं। नितेश राणे यांनी मतदारसंघातील आपले कार्यकर्ते, मतदार आणि सर्वसामान्य लोकांच्या गणपतीचं दर्शन घेतलं। यावेळी नितेश राणेंनी देवगड तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते सदा उगले यांच्या घरी जात त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले। यावेळी नितेश राणे यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।